आपल्या क्लासच्या नोट्समधला 15 नंबरचा प्रॉब्लेम आहे बा, बीबीएला एप्रिल 2010 त्या वर्षासाठी आलेला प्रॉब्लेम आहे. आता मी इथे इयर चेंज करून घेतलेला आहे. मिसेस राखी देसाई एज 60 इयर्स. आता 60 इयर्स आपल्याला आत्ता सध्या काही घेणं नाही आहे. ज्यावेळेला आपण जी टी आय करणार त्यावेळेला 60 वर्ष याचा आपल्याला विचार करायचा आहे. आत्ता काही करायचा नाही. किती घर आहेत तिच्याकडं? दोन्ही घर कसे आहेत? लेट आउट फॉर रेसिडेंस अँड लेट आउट फॉर बिझनेस. मग आता लेट आउट फॉर रेसिडेंस असल्यावर इन्कम समजायचा का बिझनेस असल्यावर समजायचा का कोणतं पण असलं तरी चालेल? तुमची घर तुमचं घर फक्त भाड्याने दिलेलं पाहिजे. ते फॅक्टरीसाठी आहे, रेसिडेंटसाठी आहे, ऑफिससाठी आहे, बिझनेससाठी आहे, डझंट मॅटर. ओके, आपल्याला फेअर व्हॅल्यू, स्टँडर्ड रेंट, म्युन्सिपल रेंट, रेंट रिसिव्ड दिलेलं आहे. रेंट रिसिव्ड म्हणताना त्यांनी नेट ऑफ वॅकन्सी अनरिलाइज रेंट ते करून दिलेलं आहे सगळं. म्युन्सिपल टॅक्स काय सांगितलं आहे? पहिल्या घराचं पहिल्या घराचं पेड आहे पण कोणी पेड केलं? भाडेकरी. दुसऱ्याचं 10% ऑफ म्युन्सिपल व्हॅल्यू. रिपेअर्स आपण रिपेअर्स कुठे लिहिणार नाही. इंटरेस्ट ऑन हाऊसिंग लोन दिलेला आहे आणि एका ठिकाणी खाली काय रे इन्कम प्रॉफिट आन्सर दिलेलं आहे ना इन्कम. आता या प्रॉब्लेमचा आन्सर शोधण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? हाऊस 1 आणि हाऊस 2 है ना. हाऊस 1 हाऊस नंबर 2 दोघांचं पण नेचर कसं आहे? लेट आउट. पहिली गोष्ट काय शोधायची आपल्याला? रिझनेबल एक्सपेक्टेड रेंट. नक्की हो. रिझनेबल एक्सपेक्टेड रेंट साठी आपल्याला ब्रॅकेट मध्ये काय लिहायचं आहे? लिस्ट ऑफ द फॉलोइंग. सांगते का विचारते? सांगते सर. लिस्ट ऑफ द फॉलोइंग म्हणजे खालील पैकी जे कमी असेल ते. हा, मग याच्यामध्ये मला एक आकडा काय लिहायचा? म्युन्सिपल व्हॅल्यू और फेअर व्हॅल्यू. जयश्रीला एकटीला देत का रे? हाय सांगा मग. पहिल्या घराची म्युन्सिपल आहे, दोन्ही घर लेट आउट आहे ना? हो. कॅल्क्युलेशन दोघांचं पण होणार. सांगा पहिल्या घराची म्युन्सिपल व्हॅल्यू आणि फेअर रेंट. म्युन्सिपल व्हॅल्यू किती पहिल्या घराची? 7 लाख. फेअर रेंट किती? 6 लाख. कोणते घेऊ? मग 6 घेऊ का 7 घेऊ? कोणते घेऊ? 7 लाख. नक्की का? हो, हायर व्हॅल्यू ना. ओके, दुसऱ्या घराचं बघा. बरं, 7 लाख. 4, 50. 7 लाख. 7 लाख. किती? 7 लाख. 2 नंबर लगाए काय रे? स्टँडर्ड रेंट. किती आहे स्टँडर्ड रेंट? बाबर दिले का रे? हो दिलंय. 5 लाख 50 हजार आणि 6 लाख. याच्यापैकी मला कोणते घ्यायचे? लिस्ट. जे लिस्ट आहे. लिस्ट किती रे? 5 लाख 50 हजार आणि 6 लाख. इसको क्या नाम देने का? आर्यार. राईट आहे.
दोन नंबर लगाए रे। ग्रॉस एन्युअल वैल्यू दोन नंबर तो पॉइंट आहे। ग्रॉस एन्युअल आता ग्रॉस एन्युअल वैल्यू फाइंड करायची। ब्रैकेट मध्ये मला परत येत लिहायचं ना आता हो पण लिस्ट ऑफ द फॉलोइंग च्या ऐवजी काय लिहणार मी हायर ऑफ द फॉलोइंग हायर ऑफ द फॉलोइंग हायर इथे परत मला दोन आकडे लिहायचे काय आरआर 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 किती किती आले आपले 5 लाख आणि 6 लाख बरोबर हो दोन आकडा काय 5,50,000 आहे अरे हा थँक यू हा 5,50,000 आहे ओके व्हेरी गुड दोन नंबर लगाय रे ॲक्च्युअल रेंट मायनस वॅकंट रेंट ॲन्युअल मायनस मायनस वॅकंट रेंट वॅकंट रेंट नाही अनरिअलाइज्ड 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 रेंट मला वाटतं अॅन्युअल रेंट आणि अनरिलायज रेंट यांनी एक्झाम्पलमध्ये रेडी दिले डायरेक्ट किती किती आहे 5,25 आणि 6,25 नाही ना किती होते नीट बघ 6,25 आणि 5,80 6,25 आणि 5,80 उलट झालं होतं लिहिले यापैकी मला काय घ्यायचं हायर हायर किती मग 6,50,000 याच्यातून इमिजिएट मला मायनस करायचं काय नाही रे बाबा नाही दिलाय नाही दिलेला नाही नक्की नॉट ऍप्लिकेबल दुसरा करायचा नॉट ऍप्लिकेबल मग इसका आंसर क्या आएगा बोलो काय 6,25,000 आणि 6 लाख काय नाव द्यायचं याला ग्रॉस ॲन्युअल व्हॅल्यू लक्ष देत आहे का हो ग्रॉस ॲन्युअल व्हॅल्यू झालं त्याच्यातून मला इमिजिएट काय करायचं म्युनिसिपल टॅक्स लेस करायचा म्युनिसिपल टॅक्स म्युनिसिपल टॅक्स आहे का रे आहे कुठे म्युनिसिपल टॅक्स किती टक्के सर नाही येणार म्युनिसिपल टॅक्स 10% बर 10% कशाच्या पण नाही येणार सर शाबास म्युनिसिपल व्हॅल्यूचा का बर नाही येणार रे सर पेड बाय ओनर पाहिजे तिथे टेनंट पाहिजे दुसऱ्याचं ओनर पाहिजे अनपेड आहे म्हणजे ते पण नाही येणार मग इथं काय लिहू मी सांगा नॉट ऍप्लिकेबल नॉट ऍप्लिकेबल मग टोटल किती झाली 6,25,000 आणि 6 लाख आता परत मला याच्यातून काय करायचं लेस इंटरेस्ट पेड डिडक्शन मला नीट सांग ना डिडक्शन अंडर सेक्शन 24 मधला फर्स्ट स्टँडर्ड डिडक्शन 30% ऑफ एनएव्ही स्टँडर्ड डिडक्शन किती रे 6,25,000 1,87,500 कशाचे 30% काढले तो 6,25,000 एनएव्ही चे बर किती आले ते सर परत
एक लाख सत्ताईस हजार पाचशे दुसऱ्याचे एक लाख ऐंशी हजार दुसरा काय रे इंटरेस्ट हाउस लोन बघा बरं इंटरेस्ट ऑन हाउस लोन तिला एक काही कोणत्या प्रकारचं घर आहे लेट आउट तारीख वगैरे पाहायची गरज आहे का नाही एक लाख पंचावन्न हजार आणि एक लाख ऐंशी हजार बरोबर ना किती राहिलं मग एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे मायनस एक लाख पंचावन्न दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे नक्की का हो सर किती मधून किती गेले सहा लाख पंचवीस हजार मधून मायनस एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे मायनस एक लाख पंचावन्न हजार किती राहिले मग दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे दोन लाख चाळीस हजार किती मधून किती गेले सहा लाखातून तीन लाख साठ हजार किती राहिले मग दोन लाख चाळीस हजार याला म्हणतो आपण इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी दोन लाख चाळीस हजार प्लस दोन लाख ब्याऐंशी हजार मी खाली टोटल इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी टोटल इज इक्वल टू काय करावं लागेल आता दोघांची बेरीज कर बरं पाच लाख बावीस हजार पाचशे नक्की हो सात लाख बावीस पाचशे पाच लाख बावीस हजार पाचशे बघ बरं आपलं उत्तर काय दिलेलं आहे पाच बावीस पाचशे करेक्ट आहे अलग उत्तर बरोबर हो तुम्हाला सेम टू सेम प्रॉब्लेम देऊ की घरी सोडवायला मी लेक्चर कंटिन्यू करतो पण व्हिडिओ मला थांबवायचा आहे हो ठीक आहे समजलं का नाही थोडंफार हो सर समजला तुम्हाला सेम टू सेम प्रॉब्लेम देतो मित्रांनो अशा प्रकारचे खूप सारे व्हिडिओज सोडवून एक्सप्लेन करून दिलेले आहेत तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग फुल व्हिडिओ थँक्यू सर थँक्यू सर